कसे आहेत मित्रांनो? मस्त ना? आपण पण एकदम मस्त. तर मित्रांनो, जसं तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपला पुढचा व्हिडिओ अनबॉक्सिंगचा आहे, तर तुमच्यासाठी घेऊन आलोय आपला पहिला अनबॉक्सिंग व्हिडिओ. तर चला आता पाहूया अनबॉक्सिंग. मित्रांनो, आज पहिला अनबॉक्सिंग व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. जसं तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात की हा आहे सॅमसंग गॅलेक्सी A50 विथ 64 GB इंटरनल मेमरी अँड 6 GB रॅम. डिव्हाइस अनबॉक्स करण्यापूर्वी याचे स्पेसिफिकेशन पाहूया. इन्फिनिटी यू डिस्प्ले, ट्रिपल कॅमेरा, ऑन स्क्रीन फिंगरप्रिंट, 4G LTE ऑक्टा-कोर प्रोसेसर, फुल HD डिस्प्ले, अशा प्रकारे आहेत. आता चला तर अनबॉक्स करूया डिव्हाइस. बॉक्स ओपन केल्यावर पहिलं तर डिव्हाइस दिसतो. तर डिव्हाइस सध्या साईडला ठेवूया आणि त्याच्या आतमध्ये अजून एक बॉक्स आहे, तो पाहूया त्याच्यामध्ये काय आहे ते. बहुतेक याच्यामध्ये युजर मॅन्युअल असेल, तो ओपन करून पाहूया. अच्छा, याच्यामध्ये एक केससुद्धा आहे. हे पहा, युजर मॅन्युअल. हे तुम्ही पाहत आहेत, मॅन्युअल गाईड. आणि हे ट्रान्सपरंट मोबाईल केस, जसं तुम्ही पाहत आहे. तर चला तर आपण आता पाहूया अजून आतमध्ये काय काय आहे. हा डिव्हाइस आपण पाहू नंतर. तर पहिले ह्याच्यासोबत ॲक्सेसरीज काय काय आले ते पाहूया आपण. डिव्हाइस तर पाहूच, ॲक्सेसरीज बघूया काय काय आहेत. त्याच्यासोबत आहे हे ब्लॅक कलरचं ट्रॅव्हलर ॲडॅप्टर. बहुतेक फास्ट चार्जिंग असावं. फास्ट चार्जिंग असेल तर खूप चांगलं आहे. हे फास्ट चार्जिंग ॲडॅप्टरच आहे. आणि सोबत याच्या बेसिक सॅमसंग इयरफोन्स आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि टाईप C USB केबल. आणि सिम इजेक्टर टूल. तर चला तर डिव्हाइस पाहूया आता. डिव्हाइस तर दिसायला तसं खूप चांगलं आहे. बॅक साईड थोडी ग्लॉसी आहे, खूप चांगली आहे. आणि खूप डिव्हाइस तसा बघायला खूप चांगला वाटतं त्याचं. तर चला आपण डिव्हाइस ऑन करून पाहूया. डिव्हाइस ऑन होतं. मित्रांनो, हे टच फील खूप चांगलं आहे याचं. पाहूया याचा कॅमेरा कसा आहे. काही फोटो क्लिक केले आहेत ते तुम्ही पहा कसे आहे. काही फोटो दाखवते तुम्हाला. त्यानंतर या फोनमध्ये लेटेस्ट अँड्रॉइड व्हर्जन आहे, म्हणजे तो अँड्रॉइड पाय आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हा बघा.
मित्रांनो याच्यावर आलेला केस आपण घालून बघूया कसं दिसतंय. ट्रान्सपरंट आहे, बेसिक आहे, चांगलं आहे. याची ऑडिओ आणि व्हिडिओ क्वालिटी बघूया. आपलाच व्हिडिओ आपण सर्च करतोय. तुम्ही जर अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हे पहा, मित्रांनो तुम्ही ऐकू शकता याची ऑडिओ क्वालिटी. व्हिडिओही पाहू शकता. फुल HD मध्ये आपण पाहूया कशी दिसते. व्हिडिओ क्वालिटी फुल HD असल्यामुळे खूप चांगला आहे. तर अशा प्रकारची व्हिडिओ क्वालिटी आहे. मित्रांनो असा होता आजचा अनबॉक्सिंग व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण या तुमच्या मित्राला तुमचीच साथ आहे. आणि त्या अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.